नमस्कार, सिम्हा किट मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत। शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत पीक फेरबदल किंवा क्रॉप रोटेशन बद्दल। याबद्दलची संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आणि तुमचं उत्पन्न वाढवण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पाहू शकता। मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी एक विनंती, चॅनलला सबस्क्राइब करून बेल आयकॉन नक्की दाबा आणि व्हिडिओ सुद्धा अवश्य लाईक करा। तर व्हिडिओला सुरुवात करूया। तर एखाद्या विशिष्ट जागेत ज्या ठिकाणी सलगपणे एकच पीक घेतलं जाते अशा ठिकाणी जमिनीची निगा राखण्यासाठी आणि जे जमिनीतील मूलद्रव्य आहे त्यांचा सुद्धा एक वास्तव टिकून ठेवण्यासाठी करण्यात येणारा पिकांमध्ये फेरबदल आणि हा रितसरपणे वेगवेगळ्या हंगामात वेगवेगळे पिकं घेऊन केला जातो। तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे क्रॉप रोटेशन याची व्याख्या ही बनत असते आणि क्रॉप रोटेशन मुळे जे काही जमिनीतील पोषक द्रव्य आहे त्यांचा योग्य वापर होतो आणि कीटक तसेच तण यापासून सुद्धा आपल्या जमिनीला एक विशिष्ट प्रकारची निगा राखल्या जाते आणि त्यापासून संरक्षण मिळते। आता जाणून घेऊया की क्रॉप रोटेशनचे नेमके फायदे काय। मित्रांनो, क्रॉप रोटेशन हे कृषी तज्ञांच्या मध्ये रोटेशन इफेक्ट म्हणून काम करतात आणि याचे आपल्याला बरेचसे फायदे हे बघायला मिळतात। त्यापैकी काही फायदे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। क्रॉप रोटेशन मुळे वेगवेगळ्या प्रजातींचा वापर केल्याने मातीची जी सेंद्रिय बाब आहे त्यासोबत मातीची जी रचना आहे आणि पिकांसाठी असलेले रासायनिक व जैविक माती यामध्ये वातावरणामध्ये सुधारणा होऊ शकते आणि विशिष्ट मूलद्रव्यांचा योग्य तो वापर सुद्धा होऊ शकतो। मातीतील सेंद्रिय पदार्थ सूक्ष्मजीवांमार्फत त्या जे सेंद्रिय पदार्थ आहे त्यांचं विघटन होऊन ते सुद्धा माती अधिक सुपीक बनवते आणि हे विविध पिकांनुसार अवलंबून येत असते। त्यानंतर महत्वाचा फायदा म्हणजे नायट्रोजन फिक्सिंग। मित्रांनो, क्रॉप रोटेशन वाली जी पिके असतात तर ती मातीमध्ये पोषक द्रव्ये जोडतात। डाळवर्गीय कुटुंबातील जे झाडे, उदाहरणार्थ अशी झाडं की ज्यांना त्यांच्या मुळाला गाठी लागतात आणि ज्यामुळे नायट्रोजन फिक्सिंग जीवाणू ज्याचं नाव रायझोबी आहे तो जीवाणू सक्रिय होतो आणि नोड्युलेशनच्या प्रक्रियेदरम्यान रायझोबियम बॅक्टेरिया ह्या वायुमंडलीय नायट्रोजनचे अमोनियामध्ये रूपांतर करण्यासाठी वनस्पतींद्वारे पुरवलेल्या पोषक द्रव्याचा आणि पाण्याचा वापर करतात आणि अशा प्रकारे जे हवेतील नायट्रोजन आहे ते योग्य प्रकारे आपल्याला जमिनीत उपलब्ध होते। तर हा सुद्धा नायट्रोजन फिक्सिंगचा एक महत्वाचा फायदा या क्रॉप रोटेशन मुळे शक्य होते। त्याचबरोबर रोगकारक आणि कीटक नियंत्रण करणे सुद्धा यामुळे शक्य होते। मित्रांनो, क्रॉप रोटेशन देखील कीटक आणि रोगांवर नियंत्रण ठेवण्यासाठी देखील वापरले जाते, कारण जे कालांतराने जमिनीत स्थापित होऊ शकतात। अनुक्रमाने जर आपण नियमितपणे पीक बदलवत गेलो तर जे काही सारख्या पिकावर येणारी कीटकं असतात ती पीक फेरबदल झाल्यामुळे त्या ठिकाणी येत नाही आणि त्या कीटकांचा आणि जे काही रोगांचा आहे तो प्रादुर्भाव निश्चितच कमी होतो। त्याच प्रकारे त्याचा नंतरचा फायदा आहे तो म्हणजे तण व्यवस्थापन। मित्रांनो, जर आपण एखादं स्पेसिफिक पीक लावत असेल नेहमीच तर त्या पिकामध्ये येणारा जे तण आहे, जे अनवॉन्टेड गवत आहे तेच जर आपण पीक बदलवलं तर बऱ्याचदा त्या तणाचा सुद्धा प्रादुर्भाव कमी होतो आणि तण हे कमी प्रमाणात आपल्याला त्या फील्डमध्ये आपल्या शेतात बघायला मिळतं। त्याचसोबत मित्रांनो, सर्वात महत्वाचा फायदा तो म्हणजे शेतीची उत्पादकता वाढवते। सुधारित मातीच्या पौष्टिकतेतून पीक फिरवणे उत्पादन वाढीस हातभार लावते आणि वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या पिकांची लागवड करणे आणि काढणे आवश्यक असल्यास जास्त यंत्रणा व कामगार हे मोठ्या प्रमाणात शेती करू शकतात आणि हे फक्त क्रॉप रोटेशन मुळे शक्य होते। त्यानंतर शेवटचा परंतु महत्वाचा फायदा तो म्हणजे जोखीम व्यवस्थापन म्हणजेच रिस्क टेकिंग कॅपेबिलिटी ही कमी होते, कारण रोटेशन मध्ये विविध प्रकारची पिके असल्याने ते वैयक्तिक शेतकऱ्यासाठी प्रतिकूल हवामानाचा धोका हा कमी करू शकतो, कारण जर एका हंगामामध्ये त्याला नुकसान झेलावं लागलं तरी पुढच्या हंगामात त्याची भर तो काढू शकतो। तर अशा प्रकारे क्रॉप रोटेशन हे शेतकऱ्याला सर्वतोपरी अत्यंत महत्वाचं ठरते। तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच। व्हिडिओ कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा। आवडल्यास लाईक करा किंवा तुमचे काही शंका किंवा प्रश्न असतील तर कमेंट करा आणि वार्षिक 50,000 रुपयांपर्यंतचा जर नफा तुम्हाला कमवायचा असेल तर खाली दिलेला सिम्हा किट काय आहे याबद्दलचा व्हिडिओ पाहायला विसरू नका। तर या व्हिडिओमध्ये एवढंच। भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र।